Hello students, today we are going to study 7th topic, that is cell division. This topic includes cell division and types of cell division. ह्याच्यामध्ये दोन घटक आपण शिकणार आहोत. एक म्हणजे सेल डिव्हिजन आणि दुसरा म्हणजे टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन includes amitosis, mitosis and meiosis. You must have studied structure and function of cells. स्ट्रक्चर आणि फंक्शन तुम्ही सेलचं शिकलेलं आहात ह्याच्या आधीच्या टॉपिकमध्ये. When a new cell forms, it arises from a pre-existing cell. Pre-existing म्हणजे पूर्वी अस्तित्वात असणारा सेल, त्याच्यापासून नवीन सेल्स तयार होतात. राईट? So when a new cell forms, it arises from a pre-existing cell and this is called as cell theory. And when the pre-existing cell or mother cell produce new cells are with the help of cell division. Pre-existing cell पासून जेव्हा किंवा मदर सेल, pre-existing cell म्हणजे मदर सेल म्हणतात त्याला, त्याच्यापासून जेव्हा नवीन सेल्स तयार होतात त्या नवीन सेल्सना डॉटर सेल्स म्हणतात आणि ह्या प्रोसेसला म्हणतात सेल डिव्हिजन. ड्युरिंग ऑल दिस प्रोसेस द सेल सायकल which is a sequential event occur in the life cycle of a cell. It is called as cell cycle. It includes the period from the beginning of one cell division to the beginning of next cell division. म्हणजे काय तर एका सेल डिव्हिजनपासून म्हणजे जी सेल डिव्हिजन मदर सेलमध्ये होते, मदर सेलमध्ये होणाऱ्या सेल डिव्हिजनपासून ते डॉटर सेलमध्ये होणाऱ्या सेल डिव्हिजनपर्यंतचा जो पिरियड असतो, जो टाईम असतो, त्याला सेल डिव्हिजन पिरियड असं म्हणतात. दिस पिरियड बिटवीन टू सक्सेसिव्ह डिव्हिजन, दोन जवळजवळच्या सेल डिव्हिजनमधला जो पिरियड आहे, सक्सेसिव्ह म्हणजे जवळजवळचे, तर ह्या दोन जवळजवळच्या सेल डिव्हिजनचा मधला जो पिरियड आहे दॅट इज कॉल्ड ॲज जनरेशन टाईम. सेल सायकल शोज टू स्टेप्स, दॅट इज इंटरफेज, जे या ठिकाणी दिसते आपल्याला, इंटरफेज आणि एमफेज, इंटरफेज अँड एमफेज. हिअर द इंटरफेज विच इज डिवायडेड इंटू अगेन सब फेजेस, त्याचे पुन्हा 3 सब फेजेसमध्ये ती डिवाईड झालेली आहे. G1 फेज, S फेज अँड G2 फेज. G1 फेज मीन्स फर्स्ट गॅप फेज, S phase means synthesis phase and G2 phase means gap 2 phase. हे आहेत इंटरफेजच्या 3 सब स्टेजेस किंवा सब फेजेस. देन एम फेज. एम फेज मीन्स मायटॉटिक फेज. या ठिकाणी मायटॉसिस होतं, सेल डिव्हिजन होतं पूर्ण. ह्याच्यामध्ये पुन्हा 2 स्टेजेस आहेत. देर आर अगेन 2 सब स्टेजेस. ओके, दॅट इज कॅरिओकायनेसिस अँड सायटोकायनेसिस. कॅरिओकायनेसिस मीन्स, कॅरिओकायनेसिसचं मिनिंग आहे न्यूक्लियर डिव्हिजन. दॅट मीन्स न्यूक्लियर डिव्हिजन म्हणजे न्यूक्लियस डिवाइड होतो. अँड सेकंड इज सायटोकायनेसिस. सायटो मीन्स सायटोप्लाझम and that get divides into 2, that or divide into daughter cells, so it is called as cytokinesis. Okay, this period of cell cycle is called as G1 phase. This further period is called as S phase and this is called as G2 phase. And in between the G1 phase and G2 phase म्हणजे याच्या आणि याच्यामधला जो पिरियड आहे, दिस इज कॉल्ड ॲज एम फेज. एम फेज वेअर द प्रोसेस ऑफ मायटॉसिस टेक्स प्लेस. सो हिअर इन इंटरफेज सम important events takes place. In this stage, this is a stage between 2 successive divisions. It is a longest and highly active phase of cell cycle. During this phase, the cell is metabolically active and prepare itself फॉर सेल डिव्हिजन. म्हणजे ह्यावेळेस
सेल जो आहे तो मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात होतात आणि सेल काय होतो या ठिकाणी स्वतःला प्रिपेअर करतो सेल डिव्हिजनसाठी. म्हणजे या ठिकाणी ही संपूर्ण जी एवढी मोठी फेज जी आहे ही इंटरफेज आहे थोडक्यात, आणि ही मधली जी आहे ही एम फेज आहे म्हणजे मायटॉसिस आहे. देर आर 3 सब फेजेस और स्टेजेस ऑफ इंटरफेजेस आर G1 phase, S phase and G2 phase. एक एक बघूयात आपण ह्या फेजेस कोणत्या आहेत त्या. फर्स्ट विल सी G1 phase. It is also called as first gap phase or first growth period, or you can say it is also called as post mitotic period, post mitotic phase or post mitotic period. इव्हेंट्स कोणत्या होतात या ठिकाणी म्हणजे कोणकोणत्या घटना होतात याच्यामध्ये, हे इथून इथपर्यंतची जी फेज आहे ही G1 फेज आहे. ह्याच्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या घटना होतात ते बघूयात आपण. इट स्टार्ट्स इमिजिएटली आफ्टर सेल डिव्हिजन. हे सेल डिव्हिजन कंप्लीट झाल्याबरोबर हे इथून पुढे सुरू होते G1 फेज. द सेल ग्रोज इन साइज ड्यू टू सिंथेसिस ऑफ RNA. There are 3 types of RNA: rRNA, tRNA, mRNA. rRNA means ribosomal RNA, tRNA means transfer RNA and mRNA means messenger RNA. हे 3 RNA या ठिकाणी तयार होतात. Also the nucleotides are produced. Then amino acids and different amino acids and protein synthesis or protein molecule are produced in this phase. Also there is synthesis of membranes. मेम्ब्रेन या ठिकाणी मेम्ब्रेन म्हणजे आवरण, या ठिकाणी सिंथेसिस म्हणजे तयार होणे, या ठिकाणी मेम्ब्रेनसुद्धा तयार व्हायला सुरुवात होते. सो these important events takes place in the G1 phase, and this phase is completed into 8 hours to more than 8 hours. Then next phase, that is S phase or synthesis phase. One more important event before the S phase and after the G1 phase. म्हणजे G1 फेज संपण्यापूर्वी आणि S फेज सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी कधीकधी समटाइम्स G0 स्टेज ऑल्सो टेक्स प्लेस. या ठिकाणी G0 फेजसुद्धा कधीकधी आपल्याला दिसून येते. तर G0 फेज म्हणजे काय? व्हॉट इज G0 फेज? हिअर द सेल मे विथड्रॉ फ्रॉम सेल सायकल, म्हणजे तो बाहेर पडतो सेल सायकलमधनं किंवा त्याच्या ॲक्टिव्हिटीज स्टॉप होतात. या ठिकाणी विथड्रॉ फ्रॉम सेल सायकल ॲट G1 फेज अँड एंटर्स G0 फेज. सेल इन G0 फेज may re-enter G1 phase or may get differentiated and become permanent cell. म्हणजे या ठिकाणी कधीकधी एखादा सेल जो आहे तो पुढच्या सगळ्या प्रोसेसेस दाखवण्याच्या आधीच त्याचं फक्त डिवायडेशन सुरू होतं, म्हणजे फक्त संख्या वाढायला सुरुवात होते. ओके, सो दॅट इज कॉल्ड ॲज G1 फेज अँड दॅट लीड्स टू कॅन्सर ऑल्सो. द नेक्स्ट फेज दॅट इज S phase. Okay, S phase means synthesis phase, or it is also called as synthetic phase. Here replication of DNA takes place. Replication म्हणजे काय? तर एकाचे 2 होणं, that is doubling also. So doubling of DNA or duplication of DNA, or you can say replication of DNA takes place. Here entire genetic material get duplicated. Then histone proteins are synthesized. या ठिकाणी histone proteins सुद्धा तयार होतात. In animal cells, replication of centriole takes place in the cytoplasm. Okay, so this S phase or synthetic phase is also a very important phase in the life of cell cycle, and this phase takes place about 6 to 8 hours.
या ठिकाणी 6 ते 8 तास ही फेज कंप्लीट होण्यासाठी लागतात. द नेक्स्ट फेज ऑकर्स दॅट इज G2 फेज. ही पुढची फेज. G2 phase is also called as second gap phase or second growth phase, or it is also called as pre-mitotic phase. Pre-mitotic, pre म्हणजे पूर्वी. मायटॉसिस या ठिकाणी इथून मायटॉसिस सुरू होतं इथपर्यंत. मग मायटॉसिस सुरू होण्याच्या पूर्वीची ही फेज आहे, म्हणून ह्याला प्री-मायटॉटिक फेज असंही म्हणतात. आता या ठिकाणी कोणकोणत्या महत्त्वाच्या इव्हेंट्स होतात, तर जसं आपण बघितलं की G1 फेज होती. G1 फेजमध्ये कोणती महत्त्वाची इव्हेंट होते ह्या ठिकाणी, तर सेल व्हॉल्यूम इन्क्रीजेस. या ठिकाणी सेलचा व्हॉल्यूम, सेलचा आकार जो आहे तो काय होतो, मोठा होतो, कारण त्याला पुढच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी सेलच्या होणार असतात. तसंच या ठिकाणी म्हणजे G2 फेजमध्ये पण काय होतं, म्हणजे ह्या इथून एवढ्या पिरियडमध्ये न्यूक्लियर व्हॉल्यूम इन्क्रीजेस. फर्स्ट इव्हेंट टेक्स प्लेस इन दिस phase, that is nucleus increases in volume. न्यूक्लियसचा आकार वाढतो. Then metabolic activities takes place, that is protein synthesis, RNA synthesis. जसं या ठिकाणी दिलेलं आहे बघा, प्रोटीन सिंथेसिस होतं, RNA सिंथेसिस होतं, किंवा ॲनिमल सेल्स जे आहेत या ठिकाणी ॲनिमल सेल्स इन ॲनिमल सेल डॉटर पेअर्स ऑफ सेंट्रिओल्स, या ठिकाणी सेंट्रिओल तयार होतात, आणि डुप्लिकेशन ऑफ सेल ऑर्गनेल्स. सेल ऑर्गनेल्स म्हणजे पेशीमधले घटक. ह्या सेल ऑर्गनेल्सचं डुप्लिकेशन होतं, म्हणजे एकापासून जास्त होतात किंवा एकाचे 2 होतात. म्हणजे या ठिकाणी हे का होतं, ही प्रोसेस आपण बघितलं की फर्स्ट ग्रोथ फेजमध्ये बघितलं, किंवा सेकंड ग्रोथ फेजमध्ये पाहिलं, किंवा इवन एस फेजमध्ये पण आपण बघितलं की या ठिकाणी एक तुम्हाला लक्षात येईल की तीनही ठिकाणी आपल्याला असं दिसतं की काहीतरी तयार होतं. म्हणजे या ठिकाणी बघितलं आपण तर RNA सिंथेसिस होतं, म्हणजे RNAs तयार होतात, प्रोटीन मॉलिक्यूल तयार होतात, मेम्ब्रेन तयार होतं. त्यानंतर इथे पाहिलं तुम्ही की हिस्टोन प्रोटीन्स तयार होतात, किंवा DNAचं रिप्लिकेशन किंवा डुप्लिकेशन होतं, म्हणजे DNAs तयार होतात जास्तीचे, एकाचे 2 होतात, राईट. त्याचप्रमाणे इथे पाहिलं तुम्ही पुन्हा प्रोटीन सिंथेसिस होतं, RNA सिंथेसिस अगेन टेक्स प्लेस. ॲनिमल सेल असेल तर त्याच्यामध्ये या ठिकाणी सेंट्रिओल तयार होतात, एकाचे 2 सेंट्रिओल्स तयार होतात, राईट. इथे पाहिलं आपण. मग हे डुप्लिकेशन वगैरे का होतात, इतक्या मोठ्या प्रमाणात का तयार होतात, ते संपूर्ण ह्या इतक्या फेजमध्ये ही सगळी प्रोसेस कंप्लीट होते. कारण या ठिकाणी पुढची जी प्रोसेस आहे ती फक्त 1 ते 3 तासामध्ये, दिस प्रोसेस of mitosis, this is called as mitosis, and this process takes place, or it takes to complete only 1 to 3 hours. 1 ते 3 तास ही कंप्लीट होण्यासाठी लागते फक्त. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे 8 तास लागतात, इथे 6 ते 8, इथे 8पेक्षा जास्त पण लागू शकतात, इथे 6 ते 8 तास लागतात, या ठिकाणी पाहिलं तर 2 ते 5 तास लागतात. परंतु ही जी फेज आहे ही छोटीशी फेज आहे, आणि या ठिकाणी फक्त 1 ते 3 तास ही फेज कंप्लीट होण्यासाठी लागतात. आणि महत्त्वाची जी फेज आहे जी आपल्याला दिसते मायक्रोस्कोप खाली जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जी फेज दिसते ती आहे ही मायटॉसिस फेज किंवा मायटॉटिक फेज. हे संपूर्ण जे आहे आपल्याला हे मायक्रोस्कोप खाली दिसत नाही. या ठिकाणी फक्त आपल्याला एक सेल आणि त्याच्यामध्ये मोठा झालेला न्यूक्लियस दिसतो, पण ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ह्या संपूर्ण ॲक्टिव्हिटीज आपण बघितल्या, ह्या ॲक्टिव्हिटीज मात्र त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाहीत मायक्रोस्कोप खाली. परंतु मायटॉटिक सेलच्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे काय, तर ह्या सब स्टेजेस आहेत त्या ठिकाणी, प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टीलोफेज, ह्या 4ही फेजेस आपल्याला मायक्रोस्कोप खाली दिसू शकतात. ओके, तर अशा प्रकारे आपण G2 फेजपर्यंत बघितलेलं आहे. आणि पुढचा जो पार्ट आहे दॅट इज मायटॉसिस.